हॅलो ब्युटिफुल, वॉर्म वेलकम टू एव्हरीवन. तर आज मी एक फेस पॅक मी बनवणार आहे, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हे फेस पॅक ॲक्च्युली डार्क स्पॉट्स आणि जे टॅन झालेलं आहे, आता विंटर सीझन चालू झालेले आहेत, तर टॅन खूप लवकर होतं. तर हे टॅन काढण्यात खूप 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 मस्त आहे. एकच अप्लायमध्ये तुमची पूर्ण जे काही टॅन आहे ते छान निघून जातं. तर मी एक बाउलमध्ये हे बेसन पीठ घेतलेली आहे 2 स्पून आणि दही घेतलेली आहे 2 ते 3 स्पून आणि इथं मी वाईल्ड टर्मरिक घेतलेली आहे म्हणजे आंबा हळद. मी ह्याच्यात एक अर्धा स्पून मी मिक्स करणार आहे. तर तुम्हाला अजून एक इन्ग्रेडियंट तुम्हाला मिक्स करायचा असेल ते ओट्स पावडर आहे. ओट्स पावडर इज रिअली व्हेरी ग्रेट फॉर टॅन्ड स्किन, म्हणजे हे टॅन काढण्यासाठी खूप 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 हेल्प करतं. आता ह्याला सगळं पूर्ण मिक्स करायचं आहे. हे जे आंबा हळद आहे हे तुमची हर एक स्किन प्रॉब्लेम्सला पूर्णपणे क्युअर करते. म्हणजे आता पिंपल्स झालं, डार्क स्पॉट्स झाले, त्याला सगळं पूर्ण क्युअर करते, हे सगळं पूर्ण क्लीन करते. सो हे मिक्स करायचं आहे आपल्याला हे असं पीठ मिळतं, तो म्हणजे असं तयार होतं. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला जास्त काहीतरी घट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यात रोज वॉटर मिक्स करून तुम्ही अप्लाय करू शकता. नाईट टाईमला अप्लाय करायचं आहे. एकदा अप्लाय करून कमेंट करा कसं वाटलं. थँक्यू.